केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ने कहा है कि कृषि क्षेत्र में समृद्धि लाने के लिए आगे होकर काम करना होगा, इससे ही सुखी, आत्महत्या मुक्त और कर्ज मुक्त किसान तैयार हो सकेंगे। एग्रोविजन कार्यक्रम के समारोह में प्रमुख रूप से राष्ट्रीय ओबीसी आयोग के अध्यक्ष हंसराज अहीर, भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले, पूर्व मंत्री सुलेखा कुंभारे, अरुणाचल प्रदेश के कृषि मंत्री टागे टाकी, पूर्व सांसद शिशुपाल पटले, पूर्व सांसद डॉक्टर विकास महात्मे, मापसू के कुलगुरु डॉक्टर आशीष पातुरकर, रविन्द्र बोरटकर, गिरीश गांधी, रमेश मानकर उपस्थित थे। संत्र्याचं वर्कशॉप होतं, दुधाचं होतं, उसाचं होतं, अनेक ठिकाणी मी वेळोवेळी बोलण्याची संधी पण मला मिळाली। मी एवढंच सांगणार आहे की आपल्या शेतकऱ्यांना विशेषतः भविष्यातला वेध घेऊन आपण कोणत्या टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे आणि पुढे कसं गेलं पाहिजे याचं मार्गदर्शन या ॲग्रो विजनच्या रूपाने आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्याचे परिणाम पण चांगले मिळत आहेत। 13 वर्षापासून आपण सतत प्रयत्न करतोय आणि याला शेतकऱ्यांचा प्रतिसाद पण चांगल्या प्रकारे मिळतोय। मला विश्वास आहे की यावर्षी 2.5 ते 3 लाख शेतकरी इथे येऊन गेले आणि विशेषतः दुधाच्या आपल्या वर्कशॉप मध्ये 5000 पेक्षा जास्त दूध उत्पादक शेतकरी होते। चंद्रशेखर बावनकुले ने विदर्भ के कृषि क्षेत्र की प्रगति में अहम भूमिका होने की बात कही। टागे टाकी ने कहा कि गडकरी पूर्वोत्तर भारत के राज्यों का कृषि विषयक मार्गदर्शन निरंतर कर रहे हैं। हंसराज अहीर ने कहा कि एग्रोविजन से कृषि क्षेत्र में क्रांति आई है। केंद्रीय मंत्रीपदी राज्याच्या मंत्रीपदी राहून जे कार्यकर्त्यांच्या अधिकार आलं ते तर जगभर आणि देशभर प्रचंड झालं, पण सरकारच्या बाहेर जाऊन सरकारच्या व्यतिरिक्त काही काम करता येईल का हा त्यांचा बलाचा विचार हा आपण कधी करू शकत नाही। कारण सरकारच्या बाहेर जाऊन काम करायचं असेल त्याला खूप मोठी क्रेडिबिलिटी लागते आणि क्रेडिबिलिटी असेल तर आपण कधीही मोठे काम करू शकत नाही। वैद्यकीय क्षेत्राचं मोठं काम जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात मोठी वैद्यकीय मदत आणि वैद्यकीय सेवा व्यक्ती म्हणून कुणी केली असेल तर ती नितीजीने केली। आज बघा कोरोनाच्या संक्रमणामध्ये जर नितीनजी आपले खासदार नसते अरे आपण कल्पना करा इनपुट ना करता नितीनजीला बाजूला काढा तर आज 3000 वर जीव या नागपुरात गेले असते, विदर्भात गेले असते। वैद्यकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, कुठल्या क्षेत्रामध्ये खर तर सरकारच्या बाहेर जास्त काम माननीय नितीनजी केलं। राजकुमार मोहोळ के साथ अभिषेक चैन न्यूज नागपूर।